श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. मी शिरवळे आणि शिरवळ्याचा रस, शिरवळ्यावरती घालतात तो रस कसा बनवतात ते आज मी दाखवणार. रस कसा बनवतात, शिरवळे कसे बनवतात हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आपल्या पारंपरिक, आपल्या कोकणातली ही रेसिपी आहे. पाहुणे कोणी आले, सण असेल तर याच दिवशी हे करतात आवडीने, म्हणून आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य रसाचं. हे रस खोबरं आहे, हे ओल्या नारळाचं किसून घेतलं आहे मी. हे गूळ आहे. हे खोबरं मी आता मिक्सरला लावणार आहे. थोडं पाणी घालून. खोबरं एक ओळा आहे आणि गूळ आता हे आहे, म्हणजे आपल्या गोडीप्रमाणे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण घेऊ शकतो. म्हणजे असं अंदाज नाही सांगू शकत आपल्याला एवढंच पाहिजे म्हणून. जसं हां 100 ग्रॅम तरी पाहिजे, तसं 100-150 ग्रॅम तरी. हां एक ओळं घेतलं तर म्हणजे गोड व्हायला पाहिजे रस. त्याच्यामध्ये आता मी थोडंसं जिरं टाकणार आहे. एवढंसं थोडंसं जिरं टाकायचं, मिक्सरला लावणार ना म्हणून. आणि हे हळद थोडीशी, म्हणजे पिवळं होणार. हळदीचं काही हे नसतं. आणि थोडं जरा पोटाला पण चांगलं असतं. रस जरा खोबऱ्याचा रस थोडा थंड असतो ना, म्हणून ते थोडं हे होतं ह्याने ह्याने हळदीने, म्हणून ते घाला. आणि कलर पण येतो त्याला पिवळा. आता हे मी मिक्सरला लावून घेणार आहे पाणी घालून, आणि मग ते पिळून घेणार आहे, रस बनवणार त्याचा. आणि हे गूळ नंतर घालणार रस काढल्यावरती. चला तर मग आता मिक्सरला लावून घेऊया पाणी घालून. हे आता असं मिक्सरला मी लावून घेतलं आहे हे खोबरं. आता ह्याचा आपण रस काढायचा याच्या ह्या गाळणीमध्ये गाळून. अच्छा, या गाळणीमध्ये हे बघा. ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालू. जेवढं आपल्याला पातळ पाहिजे आणि किती पाहिजे रस त्याच्याप्रमाणे आहे. तर हे पाणी सगळं घालते आणि मग त्याच्यामध्ये पिळून काढते. हे पण धुवून घेते जरा भांडं. हे बघा असं पकडायचं. तुमच्याकडे गाळणी असेल तर गाळणीने पण दुसऱ्या पिळू. माझ्याकडे ही गाळणी आहे माझी, म्हणून मी ह्याने पिळते. म्हणजे एकदम म्हणजे आतमध्ये काही राहत नाही म्हणून. त्याच्यात गूळ घालते आणि एक जीव करते. हे सगळं घालते मी. हे बाकी याच्यात काय नाही. आता हे गूळ घालून एक जीव करायचा रस. आणि थोडासा असं गॅसवर ठेवून गरम करायचं. थोडा उकळी मिकळी नाही आणायची, फक्त थोडा गरम करायचा. गूळ सगळं वेगळं. तर ह्याच्यामध्ये खडे आहेत ना बारीक बारीक, ते एक जीव करायचे पूर्ण. हा रस काढून झाला आहे माझा गुळाचा खोबऱ्याचा. आणि त्याच्यामध्ये गूळ पण मिक्स केले आहे मी. आता थोडा गरम करायचा, जास्त नाही. उकळी मिकळी आणायची नाही याला, थोडासा गरम करायचा. तरी साधारण किती वेळ? म्हणजे आता पण बोट घालून आपण बघायचं, गरम झाला का आपण बंद करून टाकायचा. अजून थोडा होऊ दे गरम. गॅस फास्ट ठेवायचा? फास्टच ठेवलाय गॅस, म्हणजे थोडासा गरम पाहिजे ना व्हायला. कसं तो हे आपल्या सर्दी मिर्दी अशी होत नाही, बाधत नाही असं, म्हणून थोडासा गरम करायचा. आणि पोटाला पण चांगला असतो. हा तापला आहे, गरम झाला आहे हा. आता मी गॅस बंद करते. उकळी मिकळी काही आणलं नाही मी, उतरून ठेवते खाली. ढाकते. रस मगाशी आपला झाला आहे. आता मी शिरवळ्या कशा करायचे दाखवते. हे 2 पेले मी पीठ घेतले आहेत तांदळाचं. हां हे एवढे आहेत. धुतलेले तांदूळ सुकवून वगैरे दळून आणून त्याचं पीठ घेतलं आहे. हे 2 पेले. आता 2 पेले मी पाणी घेते. 2 पेले पीठ असलं तर 2 पेले पाणी घ्यायचं असतं. हे तांदळाचं पीठ बोलली ना, तांदूळ धुवून वगैरे हे केलं आहे मी.
आता ह्याला उकळी आणण्यासाठी ठेवून द्यायचं गॅसवरती. आणि याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं पाण्यामध्ये. एवढं मीठ टाकायचं, अर्धा चमचा. आणि थोडंसं 1 ते 1.5 चमचा याच्यामध्ये तेल टाकायचं. पाण्यामध्ये तेल टाकायचं म्हणजे ते पीठ ना चांगलं हे करून होतं, चिकटत नाही हाताला जास्त. उकळी आली आहे आता पाण्याला चांगली. आता मी गॅस बंद करते आणि पीठ घालते आता याच्यामध्ये. आता हे करून झालं आहे. पाण्यामध्ये मिसळून हे पीठ वाफवून झालं. आता 2 मिनटासाठी झाकण ठेवते मी. 2 मिनटासाठी बारीक गॅस करून, फक्त 2 मिनटासाठी ठेवायचं वाफ येण्यासाठी. आता हे पीठ ढाकून ठेवलं आहे ना 2 मिनटासाठी. आता हे झाकण काढलं मी. आणि आता परातीमध्ये काढून घेते. गरम गरम आहे. 2 मिनटासाठी फक्त झाकण ठेवायचं वर बारीक गॅस करून. हे बघा बरोबर झालं पाणी आणि पीठसुद्धा त्याला एकदम व्यवस्थित. तर पाणी लावून थोडंसं मळून घ्यायचं गरमच असताना. जसे आपण मोदकाला कसं पीठ करतो तयार, तसंच आपण हे करायचं. दाखवते कसं हे पुढे करायचं ते. हे तयार झालं आहे आता असं. आता पुढे काय करायचं ते मी तुम्हाला दाखवते. सगळं पूर्ण मळून हे बघा असं नरम झालं एकदम. याच्यामध्ये पाणी उकळत ठेवूया. हा माझा मोदकाचा कुकर आहे, तो मोठं पातोळे करून दाखवलेले त्याचं. त्यामध्ये आता पाणी ठेवते मी उकळत. आता ह्या चाळणीला मी तेल लावून ठेवते असं. तेल लावून पाणी ठेवते. हां पाणी तिथे उकळत ठेवलं आहे ते. उकळी होती ना ह्याच्यात. हे बघा हे असे बनवून ठेवायचे आपण मुठल्या करून अशा उकडत. जसे आपण मोदक उकडतो ना तसे. एक तुम्हाला दाखवते. हे बघा हे असं पीठ घ्यायचं, हे असं करायचं. पाच 6 मिनिटं ठेवायचे, कारण आपण पीठ पहिलं वाफवलेलं आहे ना म्हणून. हे बघा असे ठेवायचे उकडत. असं हे झाकून ठेवायचं. जास्त वेळ नाही उकडायचं, 5-6 मिनटं तरी पाहिजे. 5-6-7-8 मिनटं असे तसं ढाकून ठेवायचं आहे. आता 6-7 मिनटं झाली आहेत. आता बघते मी खोलून. गॅस बंद केला. हे बघा तेव्हा उकडून आले चांगले. ते लागलं आता हे साच्यामध्ये घालून आपण. माझ्याकडे शिरवळे काढायचं साचा नाही आहे, म्हणून मी हे शेवयाचं ह्याचं चकली विकली करायचं त्याच्यामध्ये चकली शेवया करतात ते भांडं घेतलेलं आहे. ह्याला मी पाणी लावून घेते. थोडे थंड व्हायला द्यायला पाहिजे त्यांना. एकदमच गरम गरम काढून होणार नाही. असे आता भांडं टाकते, चकली टाकते त्याच्यामध्ये. पाणी लावून ठेवलं आहे.
गरम आहे जरा भांड, गरम गरम काय. अशा प्रकारे माझे सर्व शिरवळे करून झालेले आहेत. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला असा सपोर्ट करत राहा. म्हणजे मलाही खूप बरं वाटतं करायला कुठली पण रेसिपी, आनंद वाटतो. गणपतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. त्या दिवशी मी दिल्या आहेत, परतही देते. धन्यवाद. हा बघा, आता हे असं रस घालते. असा रस झालाय. आता हे खायला रेडी आहेत ना? आता रेडी खायला. चला, जेवढा तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही घ्या. पेलात पण घेऊ शकतात. हे बघा.